आज आपण करणार आहोत बाजरा मुठिया। ही एक गुजराती रेसिपी आहे। एका बोलमध्ये 1.25 कप बाजरीचं पीठ घेतलं आहे। त्यात अर्धा कप किसलेलं गाजर, अर्धा कप चिरलेली मेथी, अर्धा कप चिरलेली कांद्याची पात, पाव कप चिरलेली कोथिंबीर, 1 टेबलस्पून आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट, अर्धा टेबलस्पून धणे जिरे पूड, पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट, चवीनुसार मीठ, पाव टीस्पून ओवा, 1 टेबलस्पून तीळ, अर्धा टीस्पून साखर, पाव टीस्पून बेकिंग सोडा, 1 टीस्पून लिंबाचा रस आणि 1 टेबलस्पून तेल टाकूया। सगळे जिन्नस नीट मिक्स करूया। सगळे जिन्नस नीट मिक्स झाले आहेत। थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेऊया। पीठ मळून झालं आहे। चाळणीला तेल लावून घेतलं आहे। हाताला थोडं तेल लावून पिठाचे 2 गोळे करूया। ह्याप्रमाणे रोल तयार करूया। आपल्याला हे रोल वाफवून घ्यायचे आहेत। हाय फ्लेमवर पॅन मध्ये पाणी ठेवलं आहे। पाणी बॉईल झालं आहे। चाळण ठेवूया। झाकण लावून 15 ते 20 मिनिटं वाफवून घेऊया। 20 मिनिटं झाली आहे। रोल वाफवून रेडी आहे। गार करून घेऊया। रोल गार झाले आहे। कट करून घेऊया। हाय फ्लेमवर कढई ठेवली आहे। त्यात 1 टेबलस्पून तेल टाकूया। तेल गरम झालं आहे। गॅसची फ्लेम मीडियम वर करूया। त्यात 1 चिरलेली हिरवी मिरची, पाव टीस्पून मोहरी, पाव टीस्पून जिरं, पाव टीस्पून हिंग, 8 ते 10 कढीपत्त्याची पाने आणि 1 टीस्पून तीळ टाकूया। आता मुठिया टाकूया। 1 मिनिट परतवूया। तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हे मुठिया डीप फ्राय सुद्धा करू शकता। थोडी कोथिंबीर टाकूया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राइब जरूर करा। टेस्टी बाजरा मुठिया रेडी आहे।